Good morning all of you. In last lecture I started the new unit, that is a nursing process in psychiatric nursing. So in this lecture I am going to continue this unit. Okay, in that the first one is a nursing assessment. Assessment involve the collection, organization and analysis of information about the patient's health. In psychiatric mental health nursing, this process is often referred to as a psychosocial assessment. The nurse obtains assessment data from several sources. It means the nursing assessment, it is the one of the method of the collection all the data of a patient, information of the patient, and analysis is it from the psychiatric mental health nursing. Okay, psychiatric mental health nursing department. So this is the way to collect all the information regarding the patient behavior and the patient's pattern, behavior pattern, attitude pattern, feelings and other. Okay, the nurse should follow the some of the instruction to gathering the information and use some of the method to collect all the information regarding the patient. जे काही पेशंटचे जे काही इन्फॉर्मेशन आहे, फिलिंग्स आहे रिलेटेड असो, बिहेवियर रिलेटेड असो, किंवा मग पेशंटचे जे काही डाटा कलेक्शन आहे ते काही सोर्समधून काही वे असते ते कलेक्ट करण्याचे. ते जे वे आहेत त्या वेला फॉलो करूनच ते पूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला पाहिजे. तर काही सोर्सेस आपण इथे पाहणार आहे, जे असे सोर्सेस त्या सोर्समधूनच पेशंटचे जे काही इन्फॉर्मेशन आहे ते कलेक्ट करण्यात येते. ठीक आहे. सो लेट्स स्टार्ट. Clinical interview. Okay, the interview allow the nurse to hear the patient's perspective on the problem. Okay, जे काही पेशंट सांगणार आहे, आपण कसं आहे या इंटरव्ह्यूमध्ये आपण पेशंटला विचारणार आहे पेशंटसोबत जे काही झालेलं आहे. ठीक आहे, किंवा मग पेशंटला काय प्रॉब्लेम आहे, किंवा पेशंटसोबत जे काही पेशंटसोबत काय फील होत आहे, म्हणजे पेशंटला जे फील होत आहे ते आपण पेशंटला काय करणार विचारणार आहे इंटरव्ह्यूमधून. ते क्लिनिकल इंटरव्ह्यू पेशंटला काही क्वेश्चन्स विचारणार, त्या क्वेश्चनवरूनच आपण जे काही पेशंट सांगणार आहे ॲक्च्युअल प्रॉब्लेम पेशंटची, ठीक आहे, पेशंट जे सांगणार आहे ते पूर्ण आपण काय करणार एक इन्फॉर्मेशन तिथून पेशंटची इन्फॉर्मेशन कलेक्ट करून ते कुठेतरी एक रेकॉर्डमध्ये आपण रेकॉर्ड करणार. ठीक आहे, रेकॉर्डमध्ये रिटर्नमध्ये आपण रेकॉर्ड करणार आहे. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो क्लिनिकल इंटरव्ह्यू. याच्यामध्ये काय होते, पेशंटला आपण काही क्वेश्चन विचारतो आणि पेशंटसोबत काय होत आहे, पेशंटचे फिलिंग्स काय आहे आणि पेशंटला काय फील होत आहे आणि पेशंटसोबत चाइल्डहूडपासून ते आतापर्यंत काय झालेलं आहे हे सर्व आपण पेशंटला ठीक आहे पेशंटला स्वतःहून विचारतो. ठीक आहे, आणि पेशंट स्वतःहून त्याचे क्वेश्चनचे आन्सर देते. त्याला आपण म्हणतो क्लिनिकल इंटरव्ह्यू. ठीक आहे, म्हणजेच एक प्रकारचं पेशंटचं इंटरव्ह्यू. ठीक आहे, म्हणजेच पेशंटला आपण काही क्वेश्चन विचारणार. ओके, as a nurse you can ask question to the patient about their childhood and some of the problems, about their feelings, about their actual problem and some of the mental problem. ओके, म्हणजेच पेशंटसोबत काय होत आहे आणि पेशंटच्या फिलिंग्स काय आहे सर्व या क्लिनिकल इंटरव्ह्यूमध्ये येणार. ठीक आहे, दिस इज अ वन ऑफ द सोर्स टू कलेक्ट द ऑल द इन्फॉर्मेशन अबाउट द पेशंट्स बिहेवियर अँड patient's problem. Okay, next is a history taking. History taking proceed through different heading as follow. Okay, काही कंटेंट आहे खाली, त्या कंटेंटमधूनच आपण पेशंटचे काही डेटा ठीक आहे पेशंटचा काही डेटा आपण कलेक्ट करणार आहे. ठीक आहे, इन दॅट द फर्स्ट वन इज अ आयडेंटिफिकेशन अँड डेमोग्राफिकल डिटेल्स. आयडेंटिफिकेशन अँड डेमोग्राफिकल डिटेल्स मीन्स द जे काही पेशंटचं बेसिक डिटेल्स आहे. ठीक आहे, लाईक नेम, एज, सेक्स, रिलेशन म्हणजे जेंडर, ॲड्रेस, सोशो इकॉनॉमिकल स्टेटस, हॉस्पिटल नंबर, मॅरिटल स्टेटस, ऑक्युपेशन अँड अदर सम फॉर्मल इन्फॉर्मेशन, डिटेल्स ऑफ इन्फॉर्मंट अँड इन्फॉर्मेशन रिलेवंट ऑर नॉट. ओके, ॲड्युकेट ऑर नॉट. ओके, जे काही पेशंटचे जे काही एज आहे, ठीक आहे, जेंडर आहे, सोशो इकॉनॉमिक स्टेटस आहे, नंतर हॉस्पिटल रजिस्ट्रेशन नंबर, मॅरिटल स्टेटस, ऑक्युपेशन, इन्कम. ठीक आहे, दिस ऑल इन्क्लूड इन द आयडेंटिफिकेशन अँड डेमोग्राफिकल डिटेल्स. मीन्स द पेशंटच्या जे काही आयडेंटिफिकेशनचे डेटा आहे, पेशंटचं नाव वगैरे, पत्ता वगैरे हे सर्व त्यामध्ये काय येणार इन्क्लूड होणार. ठीक आहे, आयडेंटिफिकेशन डेमोग्राफिक डाटा तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, नेक्स्ट इज अ प्रेझेंटिंग कंप्लेंट अँड ड्युरेशन. ठीक आहे, जे काही पेशंटच्या ॲक्च्युअल प्रॉब्लेम प्रेझेंटमध्ये आहे, ठीक आहे, ते सर्व आपण त्यामध्ये इन्क्लूड करणार आहे. ओके, चीफ कंप्लेंट आहे. ठीक आहे, चीफ कंप्लेंट आहे ते सर्व यामध्ये इन्क्लूड होणार आहे. ठीक आहे,
ठीक आहे. जे काही पेशंटच्या सध्या जे काही पेशंटचे करंट प्रॉब्लेम आहे, करंट सिम्पटम्स आहेत, ठीक आहे, ते सर्व या हेडिंगमध्ये इन्क्लूड होणार आहे. ठीक आहे. जे काही चीफ कंप्लेंट आहे, ठीक आहे, साईन अँड सिम्पटम्स आहे, ठीक आहे, ते किती दिवसापासून चाललेले आहे, कोणते आहे, एक्झाम्पल स्लीपलेसनेस, हिअरिंग वॉइस और हॅल्युसिनेशन अँड द वर्बलायटेशन, स्टुपर अँड muscle stupor and XYZ. Okay, these all are symptoms are included in the this heading, that is a presenting complaints and duration. Okay, and this heading is included in the history taking. Okay, so next is a history of present illness. History of present illness. Okay, in that under this are recorded the evaluation of the patient symptoms from the time they were first noted till the time of consultation. ठीक आहे. म्हणजेच जे काही पेशंटचे जे काही सिम्पटम्स स्टार्ट झालेलं आहे, ठीक आहे, ते कुठून स्टार्ट झालेलं आहे तिथून ते पेशंट हॉस्पिटलला व्हिजिट करेपर्यंत, ठीक आहे, जे सर्व सिम्पटम्स आहे ते सर्व सिम्पटम या हिस्ट्री ऑफ प्रेझेंट इलनेस या हेडिंगमध्ये इन्व्हॉल्व होणार. ठीक आहे. या हेडिंगमध्ये इन्व्हॉल्व होणार आहे. ठीक आहे. आणि जे काही टाईम आहे, ठीक आहे, ते टाईम असा टाईम ज्यापासून सिम्पटम स्टार्ट झालेले आहे त्या टाईमपासून ते हॉस्पिटलला व्हिजिट करेपर्यंत, ठीक आहे, तिथपर्यंत जे काही पेशंटचे सिम्पटम्स आहेत ते हिस्ट्री ऑफ प्रेझेंट इलनेस या हेडिंगमध्ये येणार आहे. ठीक आहे. डिटेल ऑफ ईच सिम्पटम शुड बी कलेक्टेड. ठीक आहे. ईच अँड एव्हरी सिम्पटम शुड बी कलेक्टेड इन दिस इन्फॉर्मेशन. ओके. द पेशंट हिस्ट्री मे हॅव टू बी सप्लिमेंटरी विथ द डाटा अवेलेबल फ्रॉम द अदर सोर्सेस. ओके. पेशंटलाच विचारून पूर्ण हिस्ट्री कलेक्ट करायची आहे. त्या व्यतिरिक्त पेशंटचे रिलेटिव्स आहे, ठीक आहे, जे पेशंटचे रिलेटिव्स आहे त्यांना पण विचारून किंवा फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना पण विचारून काही इन्फॉर्मेशन तिथे कलेक्ट करायची आहे. ठीक आहे. ते सर्व इन्फॉर्मेशन येते हिस्ट्री ऑफ प्रेझेंट इलनेसमध्ये. दिस ऑल इन्फॉर्मेशन आर इन्क्लूड इन द हिस्ट्री ऑफ प्रेझेंट इलनेस. ओके. इज इट? नेक्स्ट इज अ पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्री. पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्री जे काही पेशंटच्या पास्टमध्ये झालं असणार, चाइल्डहूडमध्ये किंवा अदर कोणत्या एजमध्ये जे काही झालं असणार पेशंटच्या, ते सर्व पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्रीमध्ये येणार. ठीक आहे. इन्क्वायरी वेदर द पेशंट हॅड एनी सायकॅट्रिक इलनेस इन द पास्ट. काही त्याच्या सायकॅट्रिक इलनेस असणार ते कधी पास्टमध्ये, ठीक आहे, त्याच्या भूतकाळामध्ये किंवा त्या पास्टमध्ये जे काही मेंटल इलनेस, सायकॅट्रिक इलनेस प्रेझेंट असणार त्याच्याबद्दल आपण काही इन्फॉर्मेशन इथून पेशंटकडून किंवा पेशंटच्या नातेवाईकाकडून इथं कलेक्ट करणार आहे. ठीक आहे. इफ जर असणार, इफ सो इट्स नेचर, ड्युरेशन, ट्रीटमेंट अँड आउटकम शुड बी नोटेड डाऊन. मीन्स द जे काही अगर त्याला काही सायकॅट्रिक इलनेस असला तर त्याचं सायकॅट्रिक इलनेसचं नेचर काय होतं किंवा मग त्याचं ड्युरेशन म्हणजे कोणत्या टायमिंगपासून सायकॅट्रिक इलनेस चालू झाला, ठीक आहे, किंवा म्हणजे ट्रीटमेंट केली असणार तर त्याची ट्रीटमेंट काय आहे किंवा त्याचं आउटकम, ठीक आहे, त्याचा आउटकम तो बरा झाला होता डिसीज की नाही, ठीक आहे, ते सर्व या हेडिंगमध्ये इन्क्लूड होणार. ठीक आहे. म्हणजेच पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्रीमध्ये. ठीक आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्रीमध्ये इन्क्लूड होणार आहे. ठीक आहे. सो नेक्स्ट इज अ family history. Family history, in that the family, about the type of and size of the family are included in this heading, that is a family history. Okay. The general family environment, family size, family types and the family problems of psychiatric illness on the paternal or maternal side should be routinely asked. ओके. जे काही पेशंटची फॅमिली आहे ती कोणत्या टाईपची आहे, पेशंटच्या फॅमिलीची साईज काय आहे, म्हणजेच न्यूक्लिअर आहे की जॉईंट फॅमिली आहे किंवा मग पेशंटची जे काय फॅमिली आहे तिची साईज किती आहे, फॅमिली मेंबर्स किती आहे, ठीक आहे. नंतर जिओग्राम काढायचा असतो. ठीक आहे. एक डायग्राम आहे. ठीक आहे. ते जिओग्राम तुम्हाला माहीतच आहे. आजोबा म्हणजे जे काही जनरेशन आहे त्यांची त्या जनरेशनपासून, ठीक आहे, तर आताच्या जनरेशनपर्यंत कुठं जेनेटिकली डिसीज जे काही इलनेस आहे ते ट्रान्सफर झालेलं आहे का हे आपण चेक करतो. ठीक आहे. जिओग्राम तिथे काढायचा आहे. ठीक आहे. जिनोग्राम इथे काढायचं आहे. ठीक आहे. अँड जे मॅटर्नल पॅटर्नल जे काही साईड आहे त्या साईडमधून हा डिसीज रिफर झालेला आहे का हे आपण इथे आयडेंटिफाईड करतो. ठीक आहे. त्याला आपण म्हणतो फॅमिली हिस्ट्री. ठीक आहे. नेक्स्ट इज अ पर्सनल हिस्ट्री. पर्सनल हिस्ट्री. In that the personal history include the developmental, एज्युकेशनल, ऑक्युपेशनल ॲज वेल ॲज द सेक्स्युअल हिस्ट्री ऑफ द पेशंट. ठीक आहे. या हिस्ट्रीमध्ये पर्सनल हिस्ट्री, पेशंटची जे काही पर्सनल हिस्ट्री असणार ते सर्व इन्क्लूड होणार इन दिस हेडिंग. द पेशंट्स ऑल द पर्सनल हिस्ट्री शुड बी इन्क्लुडेड. एक्झाम्पल
educational history, developmental history, occupational history, as well as the sexual history also, okay, of the patient. Developmental history include the detail of the pregnancy and delivery, development milestone, health during the childhood and adolescence. This all including the पर्सनल हिस्ट्री. ओके, म्हणजे जे काय पेशंटची जे काय एज्युकेशनल हिस्ट्री आहे, ऑक्युपेशनल हिस्ट्री आहे, ठीक आहे, डेव्हलपमेंटल हिस्ट्री आहे. डेव्हलपमेंटल हिस्ट्रीमध्ये ते माइलस्टोन कधी डेव्हलप झाले होते किंवा पेशंटचं जे काय हेल्थ आहे ते चाइल्डहुड आणि अडल्टहुड, ठीक आहे, यामध्ये त्याची हिस्ट्री तिचं बिहेवियर कसं होतं, काय होतं, हे सर्व हिस्ट्री या पर्सनल हिस्ट्रीमध्ये इन्वॉल्व होणार आहे. ठीक आहे. दे शुड बी रेकॉर्डेड. ओके, ते सर्व जे काही आहे ते सर्व रेकॉर्ड असायला पाहिजे. ठीक आहे. द एज्युकेशनल हिस्ट्री रिलेटेड टू डिटेल्स रिगार्डिंग द लेवल ऑफ द परफॉर्मन्स इन स्कूल. ठीक आहे. जे काय एज्युकेशनल हिस्ट्रीमध्ये काय इन्वॉल्व होणार आहे, जे परफॉर्मन्स कसं होतं आहे स्कूलमध्ये, ठीक आहे, ते सर्व इन्क्लूड होणार आहे. द परफॉर्मन्स ऑफ द पेशंट इन द स्कूल एज और इन द स्कूल, this should be included in the educational history. Okay, educational history, academic performance, achievement in the school, extracurriculum activity, this all are they included in the educational history. ठीक आहे. एज्युकेशनल हिस्ट्रीमध्ये काय येणार, अकॅडमिक परफॉर्मन्स, अचिव्हमेंट, एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी अँड स्कूल परफॉर्मन्स, दिस ऑल include in the educational history. Okay, next is the occupational history. Occupational history, that is the inquiry should be made about the type of work, job satisfaction, okay, whether job where they change frequently or not, and if so the reason for this. ओके, म्हणजेच काय होतं, जे काही ऑक्युपेशनल हिस्ट्री आहे याच्यामध्ये काय काय इन्वॉल्व होणार आहे. ठीक आहे. जे काही पेशंटचं जे काही वर्क आहे ते कोणत्या टाईपचं होतं, ठीक आहे, जॉबचं सॅटिस्फिकेशन होतं का, किंवा अगर जॉब फ्रिक्वेंटली बदललेली आहे का, ठीक आहे, जे अगर चेंज झाली असणार फ्रिक्वेंटली तर त्याचं रिझन काय होतं, आणि तिची वर्क स्किल काय होती, आणि तिचं रिलेशनशिप होतं कलिग्ससोबत किंवा मग तिचा वर्किंग पार्टनरसोबत, हेल्थ वर्कर किंवा जे काही वर्कर आहेत सोबतचे त्यांच्यासोबत रिलेशनशिप कसे होते, पोलाईट होते की ॲव्हरेसिव्ह होते, हे सर्व इन्फॉर्मेशन कुठे येणार, ऑक्युपेशनल हिस्ट्रीमध्ये. ऑक्युपेशनल हिस्ट्री शुड बी इन्वॉल्व द job satisfaction, type of the work, the relation with the colleagues, work skill, and if the job change, then the frequency of the changing the job and reason for the changing the job, it should be included in the occupational history. So next is the sexual history. Sexual history include the detail about the sexual development, practices and attitude toward the sex. ओके, जे काही सेक्स रिलेटेड जे काही त्याचं ॲटिट्यूड आहे, डिटेल्स आहे डेव्हलपमेंटचे, आणि प्रॅक्टिसेस आहे आणि रिलेशन आहे, ते सर्व सेक्स्युअल हिस्ट्रीमध्ये कलेक्ट होणार. ठीक आहे. म्हणजे पर्सनल हिस्ट्रीमध्ये कोणते हिस्ट्री इन्क्लूड होणार, पर्सनल हिस्ट्री, एज्युकेशनल हिस्ट्री, ऑक्युपेशनल हिस्ट्री, देन द डेव्हलपमेंटल हिस्ट्री अँड द सेक्स्युअल हिस्ट्री, दिस ऑल इन्क्लूड इन द personal history. Okay, next is the premorbidal personality. Premorbidal personality, it is the one of the method to gather the information, and this personality, premorbidal personality, including the history taking. Okay, so personality of a patient consists of thus habitual attitude, behavior. Okay, जे काही पर्सनॅलिटी काय आहे, पर्सनॅलिटी इट इज अ सम ऑफ द फिलिंग्स, थॉट, ॲटिट्यूड अँड बिहेवियर. ठीक आहे. बिहेवियर, ॲटिट्यूड, फिलिंग्स याच्यावर डिपेंड असते पर्सनॅलिटी. ठीक आहे. म्हणजे आपण पर्सनॅलिटी चेक करण्यासाठी आपण पेशंटचा ॲटिट्यूड चेक करणार आहे, बिहेवियर चेक करणार आहे. ठीक आहे. फॉर द बेटर अंडरस्टँडिंग ऑफ द पेशंट पर्सनॅलिटी, the nurse should check a patient attitude, emotions and behavior also. Okay, so पर्सनॅलिटी समटाईम चेंज आफ्टर द ऑनसेट ऑफ अँड इलनेस. ठीक आहे. म्हणजे जे काही पर्सनॅलिटी चेंज होत आहे ऑनसेटली, ठीक आहे, ऑनसेटमध्ये जे काही चेंज होत आहे पेशंटच्या इलनेसमुळे, ठीक आहे, ते आपण ड्युरेशन आणि फ्रिक्वेन्सी, ते सर्व पर्सनॅलिटी चेंजिंगची आपण नोट करायला पाहिजे, रेकॉर्ड करायला पाहिजे. ओके. पण त्यामध्ये काही टॉपिक्स, काही हेडिंग येतात. ठीक आहे. सम ऑफ द हेडिंग आर इन्क्लूडिंग द प्रीमॉर्बिडियल पर्सनॅलिटी इन दॅट द ॲटिट्यूड टू अदर, म्हणजे पेशंटचं ॲटिट्यूड सोसायटीसाठी म्हणजे अदरसाठी. ठीक आहे. अदर्स जे काही पीपल्स आहे त्याच्यासाठी कसं आहे. ठीक आहे. द ॲटिट्यूड ऑफ द पेशंट इज
फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये किंवा सेक्स्युअल रिलेशनमध्ये ते कसे आहे हे सर्व आपण ॲटिट्यूड टू अदर या हेडिंगमध्ये येणार आहे आणि ती हेडिंग येते प्रीमॉर्बिड पर्सनॅलिटी. ठीक आहे. नेक्स्ट इज द ॲटिट्यूड टू सेल्फ. ठीक आहे. स्वतःसाठी ॲटिट्यूड पेशंटचं कसं आहे ठीक आहे हे चेक करणार आहे. ठीक आहे. ॲटिट्यूड टू सेल्फ इन दॅट इन्क्लूड द सेल्फिश, पेशंट सेल्फिश होता का. ठीक आहे. सॅटिस्फिकेशन और डिसॅटिस्फिकेशन फ्रॉम सेल्फ. ठीक आहे. फ्रॉम वर्क, फ्रॉम देअर ॲटिट्यूड. ओके. पेशंटचं जे काही ॲटिट्यूड आहे ते सॅटिस्फिकेशन आहे का आणि डिसॅटिस्फिकेशन आहे का स्वतःसाठी, ते सर्व इन्क्लूड होणार ॲटिट्यूड टू सेल्फमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट इज अ मूड. पेशंटचा मूड कसा होता. ठीक आहे. मूड इन्क्लूड द इन्क्वायरी अबाउट द स्टॅबिलिटी ऑफ मूड. स्टॅबिलिटी ऑफ मूड कसं आहे हे मूडमध्ये आपण चेक करणार आहे. मूड स्विंगिंग, वेदर एन्झियस, इरेटेबल मूड, वरिंग मूड और टेन्स मूड. ठीक आहे. पेशंटचा मूड कसा राहते. ठीक आहे. टेन्स राहते, वरिंग एकदम काळजी त्यांना राहते किंवा एन्झियस राहते किंवा इरेटेबल राहते, हे सर्व इन्क्लूड होणार प्रीमॉर्बिड पर्सनॅलिटीमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट इज अ लेजर ॲक्टिव्हिटी अँड हॉबीज. ठीक आहे. लेजर activity and hobbies include the interest of the patient in reading or playing music, movie, sport and other some activity. ठीक आहे. काही ॲक्टिव्हिटीज असतात त्या पेशंटला त्यामध्ये इंटरेस्ट असते. अशा ॲक्टिव्हिटी कोणत्या आहे हे लेजर ॲक्टिव्हिटी अँड हॉबीजमध्ये इन्क्लूड होते. ठीक आहे. पेशंटच्या हॉबीज काय आहे, तिचं इंटरेस्ट असणारं ॲक्टिव्हिटी कोणत्या आहे, म्युझिक असणार किंवा प्लेईंग असणार, रीडिंग असणार, मूविंग असणार, सायकलिंग असणार, जे काही त्याचं जे काही हॉबीज आहे ते सर्व हॉबीजमध्ये इन्क्लूड होणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट इज अ फंटॅसी लाईफ. इन्क्वायरी अबाउट द कंटेंट ऑफ डे ड्रीम अँड ड्रीम्स. ओके. जे काही पेशंट डे ड्रीममध्ये राहतो का किंवा तो विचारात राहतो का, कोणत्या विचारात राहतो. ठीक आहे. हे सर्व कशा येणार फंटॅसी लाईफ. ओके. इफ द पेशंट इज इन द फंटॅसी लाईफ दे शुड बी इन्क्लूड इन द हेडिंग अंडर द फंटॅसी लाईफ. ओके. नेक्स्ट इज अ रिॲक्शन पॅटर्न टू स्ट्रेस. ओके. पेशंटचं जे काही पेशंटला जे काही स्ट्रेस येणार किंवा कॉन्फ्लिक्ट येणार किंवा मग काही त्याला डिप्रेशन आलं तर तो कसा हँडल करतो. ठीक आहे. त्या पॅटर्न कसं आहे, जे काय स्ट्रेसला कसं तो डील करणार आहे ते सर्व याच्यामध्ये इन्क्लूड होते. ठीक आहे. रिॲक्शन पॅटर्न टू स्ट्रेस याच्यामध्ये इन्क्लूड येते. ठीक आहे. इन दॅट द ॲबिलिटी टू टॉलरेट द फ्रस्ट्रेशन, लॉसेस, डिसअपॉइंटमेंट अँड द सर्कमस्टान्सेस अराउजिंग अँगर, एन्झायटी और डिप्रेशन. ठीक आहे. जे काही अँगर आहे, एन्झायटी आहे किंवा डिप्रेशन आहे किंवा काही फ्रस्ट्रेशन आहे किंवा काही स्ट्रेस आलेला आहे, ते अशा स्ट्रेसमध्ये अशा कंडिशनमध्ये पेशंटचं रिॲक्शन काय असते किंवा ते पेशंट त्या एन्झायटी किंवा स्ट्रेस किंवा अशी काही सिच्युएशन आहे त्याला कसं हँडल करते, हे सर्व कशात येणार रिॲक्शन पॅटर्न टू स्ट्रेसमध्ये. ठीक आहे. सो नेक्स्ट इज अ mental status examination. Okay. Mental status examination is used to determine whether a patient is experiencing abnormality in the thinking and reasoning ability, feelings or behavior. ओके. म्हणजे पेशंटचं मेंटल स्टेटस कसं आहे, मेंटल स्टेटसमध्ये थिंकिंग कशी आहे, बिहेवियर कसं आहे, त्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी आहे का, त्याच्यामध्ये काही रिझनिंग आहे का, किंवा मग रिझनिंग नंतर त्याचं बिहेवियर पॅटर्न कसं आहे, त्याची फ्रिक्वेन्सी कसं आहे, हे सर्व चेक होते मेंटल स्टेटस एक्झामिनेशनमध्ये. पेशंटची स्पीच, थॉट अँड मूड कसं आहे, मूडचं पॅटर्न. ठीक आहे. परसेप्शन, कॉग्नेटिव्ह फंक्शन त्याचे, त्या थिंकिंग, थॉट, फिलिंग्स हे कशा आहे किंवा ॲबनॉर्मॅलिटी त्यामध्ये आहे का, हे चेक करण्यासाठी आपण मेंटल स्टेटस एक्झामिनेशन पेशंटचं चेक करतो. आणि मेंटल स्टेटस एक्झामिनेशन चेक करण्यासाठी तिथे काही पॉईंट्स इन्क्लूड झालेले आहे. सम ऑफ द पॉईंट्स आर इन्क्लूड टू मेजर अ पेशंट्स थॉट, ॲबिलिटी टू रिझनिंग, feelings, behavior pattern. So this heading is जनरल अपिअरन्स अँड बिहेवियर. पेशंटचं जनरल अपिअरन्स अँड बिहेवियर कसं आहे, आणि स्पीच पॅटर्न कसं आहे, थॉट, थिंकिंग पॅटर्न कसं आहे, नंतर मूड अँड अफेक्ट, पेशंटचं मूडचं काय ड्युरेशन कसं आहे, किंवा स्विंग होते का, अफेक्ट कसं आहे, हे सर्व मूड अँड अफेक्टमध्ये इन्क्लूड होते. परसेप्शन कसं आहे, कॉग्नेटिव्ह फंक्शन कसे आहे. ठीक आहे. परसेप्शनमध्ये पेशंटला हॅल्युसिनेशन आहे का, इल्युशन आहे का, नंतर काही ॲबनॉर्मॅलिटीज आहे का. ठीक आहे. हे परसेप्शनमध्ये येते. किंवा कॉग्नेटिव्ह फंक्शन त्याची कशी आहे, थिंकिंग कशी आहे, किंवा त्याचे कॉग्नेटिव्ह फंक्शनमध्ये काय डिफेक्ट झालेला आहे का, हे सर्व मेंटल स्टेटस एक्झामिनेशनमध्ये इन्क्लूड होते. मेंटल स्टेटस एक्झामिनेशनमध्ये इन्क्लूड होते. ठीक आहे. तर फर्स्ट पॉईंट इज द जनरल अपिअरन्स अँड बिहेवियर.
Okay, describe the patient appearance and behavior. Okay, it's dressed properly or not, alert, patient is alert or not, drowsy or not, stuporous or not, comatose or not, if he is cooperative for the examination or not, does he make eye contact with the examiner or not, then the what is his level of activity, and he is excited or not, retarded or not, hyperactive or not, restless or not, does he have any mannerism or not, gesture, ties, or the involuntary movement. Okay, these are included in the general appearance. Okay, alertness of the patient, drowsiness of the patient, stuporous of the patient's activities pattern, restless or not, and the other gestures, patient emotions, patient movements are all included in the general appearance and behavior. Okay, next is the speech in that the manner of the speaking of the patient and its defect are recorded under the speech. ओके, पेशंटचं स्पीकिंग कसं आहे, इक्वलॅली आहे का पॅरलॅली असणार किंवा पॅरलॅली असणार, ठीक आहे, हे सर्व स्पीचच्या अंडरमध्ये रेकॉर्ड केलं जाणार आहे. ठीक आहे, दे शुड बी रेकॉर्ड इन द स्पेसिफिक मॅनर वेअर द कंटेंट अँड फॉर्म ऑफ स्पीच आर रेकॉर्डेड अंडर थॉट डिसऑर्डर. ओके, ठीक, अगर स्पीचमध्ये काही डिसऑर्डर अगर ॲबनॉर्मॅलिटी असली तर त्याला थॉट डिसऑर्डरमध्ये इन्क्लूड केला जाणार. ठीक आहे, असेच द रेट, क्वांटिटी अँड फ्लो ऑफ द स्पीच इफ इट वॉर्थ वाईल टू रेकॉर्ड द सॅम्पल ऑफ द स्पीच फॉर लेटर अनालायसिस. ठीक आहे, जे काय अगर पेशंटची जे काही भाषा वेगळी असणार किंवा पेशंटचं जे काही टॉकिंगचं जे पद्धत असणार ते आपल्या समजायला येत नसणार किंवा मग वेगळी असणार, तर त्या पेशंटचे जे काही स्पीच आहे ते रेकॉर्ड करून ठेवायला पाहिजे. ओके, नेक्स्ट इज द thought in that the inference about the thought process and its disorder are made from the speech sample or the writing sample of the patient. ठीक आहे, जे काही पेशंटचे थॉट आहे, ठीक आहे, जे काही पेशंट कम्युनिकेशन करते, ठीक आहे, ते कम्युनिकेशन इम्पॉर्टंट नाही आहे, पण त्या कम्युनिकेशनच्या मागचे जे काही फिलिंग्स आहे पेशंटचे ते इम्पॉर्टंट आहे. पेशंट कम्युनिकेशन कन्व्हर्सेशन इज नॉट इम्पॉर्टंट बट द फिलिंग्स behind the conversation it very important. Okay, so the feelings of the patient, thought of the patient, it should be recorded in the writing manner. Okay, in the written manner. Okay, in the written sample of the patient. Okay, disorder of form, progression, content are present or not, it should be included in the thought disorder. Okay, or the delusion, obsessive compulsive disorder, these all are present or not. Okay, this all the information are included in the thought. Okay, in mental status examination. So next is the mood and affect. So in that is his mood appropriate or not, congruent or incongruent, labile. Okay, the mood pattern. Okay, it should be included in the mood and affect. The affect अफेक्टिव्ह एक्सप्रेशन, ॲडिक्वेट और इनअप्रोप्रिएट. ठीक आहे, जे काही पेशंटचे जे काही इमोशन्स आहे, जे काही मूड आहे ते काय इफेक्टिव्ह आहे का, अफेक्टिव्ह आहे का, एक्सप्रेशन त्याचे कसे आहे, ॲडिक्वेट आहे का, इनअप्रोप्रिएट आहे का, किंवा त्याला अपॅथी झाला असणार किंवा नाही. ठीक आहे, हे सर्व इन्क्लूड होते मूड अँड अफेक्ट डिसऑर्डरमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट इज द परसेप्शन हॅज द पेशंट एनी परसेप्च्युअल ॲबनॉर्मॅलिटी लाईक द इल्युशन, हॅल्युसिनेशन. ठीक आहे, पेशंटला कोणतं इल्युशन, हॅल्युसिनेशन आहे का, किंवा इल्युशनेशन असणार तर त्याचं कोणत्या टाईपचं आहे हे सर्व इन्क्लूड होते परसेप्शनमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट इज द कॉग्नेटिव्ह फंक्शन इन दॅट द इट इज द पेशंट attention, patient orientation, these all are included in the cognitive function. Okay, can his attention be easily arousal and suitable or not, these are included in the कॉग्नेटिव्ह फंक्शन. ओके, पण त्या यामध्ये का पेशंटला काही क्वेश्चन विचारणार, काही जनरल क्वेश्चन विचारणार. एक्झाम्पल, ओके, ask to the patient simple question, that is the serially subtract the 7 or 3 from 100 or and tell them the number and ask their the name of the month of year and repeat it and start from ending month. Okay, these all are the simple question to ask the patient. Okay,
ठीक आहे. द पेशंट इज आस्क्ड टू नेम द डेज ऑफ द वीक और नेम ऑफ द मंथ फॉरवर्डेड अँड बॅकवर्ड. ठीक आहे. म्हणजे त्याला काही क्वेश्चन विचारायचे, 100मधून 3 गेले तर किती राहिले, 100मधून 7 गेले तर किती राहिले, किंवा 10+5 किती होतात. ठीक आहे. किंवा मग जे काही हप्त्यामध्ये जे काही डेज असतात ती किती आहेत, किंवा मग त्याचं नाव काय, किंवा मग त्याला फॉरवर्डेडली त्याला म्हणायला लावायचे, म्हणजे सुरुवातीपासून किंवा मग एंडिंगपासून त्याला म्हणायला लावायचे. ठीक आहे. किंवा मंथ ऑफ इयर. ठीक आहे. स्टार्टिंगपासून म्हणायला लावायचे किंवा नंतर मग एंडिंगपासून म्हणायला लावायचे. ठीक आहे. त्याला आपण म्हणतो कॉग्नेटिव्ह फंक्शन. ठीक आहे. त्याच्यावरून चेक करतो आपण पेशंटची कॉग्नेटिव्ह फंक्शन, ओरिएंटेशन, पेशंटचं अटेन्शन, त्यावरून आपण चेक करतो. ठीक आहे. असे जे क्वेश्चनची विचारतात पेशंटला, त्या पेशंटवरून कॉग्नेटिव्ह फंक्शन ऑफ द पेशंट, ठीक आहे, हे जे इन्फॉर्मेशन आहे हे कलेक्ट केल्या जाते. ठीक आहे. नेक्स्ट इज अ physical examination. Physical examination, it is a very simple and important. Okay, you learn the physical examination from the first year. Okay, in that through the physical examination should be carried out in the all cases. The physical examination should be include the body system revision, neurological status and the laboratory trace. Okay, then the body system revision, neurological status and laboratory test are these all included in the physical examination. In that the review of the physiological system are included, the test of the physiological system and the body function, and these all are included in the physical examination. Okay, from the head to toe assessment, these all are included in the physical examination. Eye, ear, nose, mouth, and the appearance of the body. Okay, then the vital signs, these all are included in the physical examination. Okay, is it so? This is the type of the source of the collect all the information regarding the patient. ओके, जे काही पेशंटची इन्फॉर्मेशन आहे ते कलेक्ट करण्यासाठी आपण पेशंटची फिजिकल एक्झामिनेशन घेतो. यामध्ये जे काही पेशंटचं फिजिकल स्ट्रेंथ कसं आहे हे चेक करतो, फिजिकली पेशंट कसा आहे हे चेक करतो, आणि पेशंटचे जे काही बॉडी फंक्शन्स आहेत ते चेक करतो, व्हायटल साईन्स चेक करतो, आणि फिजिकली सर्व काही पेशंटचं प्रत्येक म्हणजे हेड टू असेसमेंट आपण त्यामध्ये चेक करतो. ठीक आहे. या फर्स्ट इयरला जसं आपण हिस्ट्री आपण घेत असतो पेशंटची मेडिकल सर्जिकल नर्सिंगमध्ये, त्यामध्ये हेड टू असेसमेंट आहे ते पूर्ण हेड टू असेसमेंट फिजिकल एक्झामिनेशनमध्ये इन्क्लूड होते. ठीक आहे. सो नेक्स्ट इज द psychological test. Psychological tests are the another source of the data for the nurse to use in planning care for the patient. Commonly used the psychological tests are instrument for assessing symptoms. ओके, म्हणजेच काय, जे काही पेशंटचे जे काही ठीक आहे सायकोलॉजिकल टेस्ट करतात ते टेस्टचे जे काही रिझल्ट आहे ते नर्सला इम्पॉर्टंट असते, कारण की नर्सला काही प्लॅनिंग करायचं असते पेशंटला केअर प्रोव्हाइड करण्यासाठी. ओके, नर्सिंग केअर प्लॅन डेव्हलप करण्यासाठी जे काही प्रॉब्लेम्स आहेत पेशंटचे, जे काही पेशंटला साईन अँड सिम्पटम्स आहे ते सर्व सायकोलॉजिकल टेस्टवरून माहीत पडते, आणि त्याच टेस्टच्या रिझल्टवरून नर्स काय करते, नर्सिंग केअर प्लॅन तयार करते आणि पेशंटला केअर देण्यास सुरुवात करते. ठीक आहे. These all the information are important to identifying the patient actual problem, and nurse develop a nursing care plan on the basis of the patient problem, and providing the care according to nursing care plan and trying to solve them. Okay, म्हणजे जे काही पेशंटचे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या बेसिसवर नर्सिंग केअर प्लॅन तयार करणार, आणि पेशंटला नर्सिंग केअर प्लॅनच्या हिशोबाने केअर प्रोव्हाइड करणार, आणि केअर प्रोव्हाइड केल्यानंतर पेशंटचं जे काही प्रोग्नोसिस आहे ते चेक करणार, पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. हे सर्व जे काही आपण जे काही या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे ते सर्व पेशंट जे काही सर्व आहे नर्सिंग असेसमेंटमध्ये इन्क्लूड होते. ठीक आहे. इन दिस लेक्चर वी डिस्कस अबाउट द नर्सिंग असेसमेंट, इन दॅट द क्लिनिकल इंटरव्ह्यू, सेकंड वन इज द हिस्ट्री टेकिंग, इन दॅट द आयडेंटिफिकेशन डेमोग्राफिक इन द डिटेल, प्रेझेंटिंग कंप्लेंट अँड ड्युरेशन, हिस्ट्री ऑफ द प्रेझेंट इलनेस, पास्ट सायकॅट्रिक हिस्ट्री, फॅमिली हिस्ट्री, पर्सनल हिस्ट्री, प्रीमॉर्बिड पर्सनॅलिटी, अँड द next is the physical examination and the mental status examination.
psychological tests, these all are the including the nursing assessment. These all are the source of the gathering all the information regarding to the patient's problems. Okay. So this all are information important to solve the patient's problem and important for the patient's प्रोग्नोसिस. ठीक आहे. डिसीज क्युअर करण्यासाठी हे सर्व इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे. त्याच्या बेसिसवर नर्सिंग किंवा फिजिशियन जे काही केअर प्रोव्हाइड करतात, ठीक आहे, ते पूर्ण याच असेसमेंटच्या भरोशावर करतात. दिस इन्फॉर्मेशन आर व्हेरी इम्पॉर्टंट टू क्लिनिकल साईड ॲज वेल ॲज अ थेरॉटिकल साईड ऑल्सो. ओके. सो थँक्यू.